नमस्कार मंडळी, परब किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचो आपलो विषय हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचो विषय, तो म्हणजे कांदा भजी. अगो जिव्हाळ्याचो कसलो विषय? कांदो चिरताना डोळ्यातनं पाणी येण्याचो विषय. हे बघ, डोळ्यातनं कसा पाणी येता, झोंबले माझ्या कांदे. हे ओले ओले कांदे ह्याका काय जाता बोलाक. अगं, कांदा जेवढा बारीक कापशील ना आणि पातळ कापशील तेवढाच त्या कुरकुरीत भज्या होतील आणि त्यांना खेकड्यांसारखा आकारही येईल. शांतपणे कर. बघ, चिरताना काय हालत झाली माझी. आणि तिया नुसता अँकरिंगच करतोय. होय बाये, पातळ आणि बारीकच कापतोय म्हणजे त्याका खेकड्यासारखो आकार येतलो. हे बघ बघ, वायच खाली बघ. हे बघ, तुझे बारीक आणि पातळ कांदे. जमला का नाही माका? बघा तुम्ही सुद्धा. येता का नाही माका? जमला का नाही? आता आपण या बारीक चिरलेल्या कांद्यांका मीठ लावून घेऊया. मस्त असा चारी बाजून चोळून घेऊया आणि मग ह्यांका आता अर्धा तास असाच ठेवून देऊया, म्हणजे ह्याका मस्त पाणी सुट्टाला. तुम्ही बघू शकता, हे बघा कांद्यात मस्त असा पाणी सुटला. कसा टप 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 करून टपकता हा पाणी. आता ह्या ज्या कांद्यात पाणी सुटलं ना, आपण मीठ लावून ठेवलंय, त्याच्यातच आपण जितक्या बेसन मावत ना त्याच बेसन मध्ये आपण घ्या पीठ मळून घेऊचा. अगो, नुसता बेसन नको, वायस त्याच्यात ओवा आणि जिरो सुद्धा घाल, नाहीतर लोकांचा पॉट फुगताला. माका सुद्धा माहित आहे. आता मी हे हिसर पाव चमचो ओवो घातलंय आणि अर्धा चमचा जिरा घालून घेतोय. आता कसा मस्त बेस्ट काम. व्यवस्थित हातानच आपण घ्या एकजीव करू. ह्या चमच्यान करूची गरज नाही. आणि ह्या बघा, ह्या एवढा बेसन माझा उरला, म्हणजे ह्यो बेसनचा जो अंदाज आहे ना तो तुमचो की किती पाणी ह्याका सुटला ना कांद्याक, त्याच आपण वरसून वायच पण पाणी घालू सारख्या नाही. नाहीतर तुमची भजी कुरकुरीत होऊची नाही, मग तुमका सोडो वापरूचो लागतलो. आता ही भजी होतली एकदम कुरकुरीत, भारी सरोज. आता आपण एक एक भजी हातानच, पण हात वाईट सांभाळू ना, हात वर धरू आणि एक एक भजी अशी उकळत्या तेलामध्ये सोडू वई. नंतर सोनेरी रंगापर्यंत त्यांना तळून घेऊ वई. आता अशी अलटून पलटून दोन्ही बाजून या मस्त असा शेकून घेत आहे. आणि आता भजी शेकून झालेली आहेत. आता आपण ताटात काढून घेऊया. ही बघा, वाटतात की नाही खेकडा भजी? खेकड्याच्या पायासारखं आकार इलोलो असा की नाही, तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. तर मंडळी, तयार आहे कुरकुरीत खेकडा भजी आणि सोबत गरमागरम चहा. एकदम कुरकुरीत. आणि तुमका माहिती आहे, अशी ही कुरकुरीत भजी करूची सरोजने दिलेली टीप एक म्हणजे काय करूया, पहिला म्हणजे बारीक आणि पातळ उभो कांदो चिरून घेऊया. आणि दुसरी टीप म्हणजे पाणी सुटला ना कांद्याक आपण लावून ठेवतो, त्याच्यातच मावाल इतक्या बेसन मध्ये या पीठ असा कालवूया आणि त्याच्यातच आपण ही कुरकुरीत अशी भजी तळून घेऊया. बरोबर की नाही? तर आमच्या दोघांची ही जुगलबंदी तुमका कशी वाटली ती कमेंट करून खाली सांगा विसरू नका. आणि परब किचन काय करा, बोल. आपली दोघांची ही जुगलबंदी एक नंबर असा. तर पुन्हा भेटूया